पालघर जिल्ह्यातील सफाई विभागातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका माकडाने गळफास घेतल्याची ही बातमी आहे. सफाई परिसरातील तांदूळवाडी घाटात नेहमीच माकडांचा नाहक जीव जात असतो. नागरिकांकडून खाण्याचे पदार्थ टाकले जात असल्याने ते खाण्याच्या नादात माकडांचा वाहनाखाली सापडून जीव जात असतो. अशातच आज घाटातील रस्त्या शेजारी टाकलेल्या ब्लाऊजच्या कपड्याशी झाडावर खेळणाऱ्या एका माकडाच्या गळ्याला त्या कापडाचा फास बसून त्याचा मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी सुशील म्हात्रे, विष्णुदास केदार आणि सर्पमित्र रेस्क्यू टीम यांनी घटनास्थळी जाऊन गळफास लागलेल्या माकडाला झाडावरून उतरवले. त्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केल्यावर मृत माकडावर अंतिम संस्कार करण्यात आले. या घटनेनंतर सर्पमित्राला रेस्क्यू टीमने पुन्हा एकदा घाटात कोणीही अन्नपदार्थ किंवा अन्य कोणत्याही गोष्टी टाकू नयेत, जेणेकरून माकडांना नाहक जीव गमवावा लागेल, असे आवाहन केले आहे.